सर्व पालकांचे आणि बालकांचे सुद्धा सुजान पालकत्व या यूट्यूब चॅनलवर मी सहर्ष स्वागत करतो। मी आजपर्यंत आपल्या मुलांच्या बहुआयामी बौद्धिक विकासासाठी, अष्टपैलू व्यक्तिमत्व विकासासाठी अनेक व्हिडिओज सुजान पालकत्व या यूट्यूब चॅनलवर शेअर केलेले आहेत। हे व्हिडिओज पालकांना आपल्या मुलांचा बहुआयामी बौद्धिक विकास करण्यासाठी, अष्टपैलू व्यक्तिमत्व विकसनासाठी खूप मदतशीर होणार आहे। माझ्याकडे अनेक पालकांची तक्रार सध्या अशी आलेली आहे की आमची मुलं आवडीनं जेवण करत नाहीत, पोट भरून जेवण करत नाहीत। आम्हाला असं नाही वाटत की आमचा मुलगा जरी 8वी 9वीला गेला तरी सुद्धा त्याचं शरीर, त्याचं वजन, त्याची उंची 8वी 9वीच्या विद्यार्थ्यासारखी दिसते। मग माझ्या मुलांनी पोट भरून खावं, माझ्या मुलांनी सकस आहार खावा, चौरस आहार खावा, यासाठी मी काय करावं, असे अनेक प्रश्न पालकांकडून माझ्याकडे आलेले आहेत। त्यामुळे मी आपल्या मुलांनी सकस आणि चौरस आहार खाल्ला पाहिजे यासाठी पालकांनी नेमकं काय करावं याच्यावर आजचा व्हिडिओ तयार केलेला आहे। तरी हा व्हिडिओ सुद्धा माझ्या सर्व पालकांना नक्कीच आवडेल, मी अशी आशा करेन। बघा, मुलांना चौरस आणि सकस आहार का असावा? बरोबर आहे, आपल्या शरीराच्या प्रत्येक पेशीला काम करण्यासाठी ही आहाराची आवश्यकता असते। तसेच आपल्या शरीरामध्ये नवीन पेशीची वाढ होण्यासाठी, आपल्या हाडांची वाढ होण्यासाठी, नवीन पेशीच्या निर्मितीसाठी आहारामधून प्रोटीनची आवश्यकता असते, जीवनसत्वाची आवश्यकता असते, खनिजाची आवश्यकता असते आणि ही सर्व आवश्यकता आपल्या आहारामधूनच पूर्ण होत असते। त्यामुळं सर्व मुलांनी चौरस आणि सकस आहार खाल्ला पाहिजे, हे खूप आवश्यक आहे। परंतु असं होतंय का? होत नाहीये। मुलांचा एक तर खूप वजन वाढलेलं आहे, फॅटी पदार्थ खाल्ल्यामुळं किंवा जंक फूड खाल्ल्यामुळं एक तर मुलांचं खूप वजन वाढलेलं आहे, तर पुरेसा सकस आहार नसल्यामुळं मुलांचं वजनसुद्धा खूप कमी आहे। म्हणजेच आपल्या संतुलित शारीरिक विकासासाठी आपल्याला चौरस आणि सकस आहार खाल्लाच पाहिजे। बघा, अजून कशासाठी आहार खाल्ला पाहिजे हे पण आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे। फक्त शारीरिक वाढीसाठीच नव्हे, तर आपल्या बौद्धिक वाढीसाठी सुद्धा आहाराची आवश्यकता असते। आपल्या मेंदूचे वजन वाढण्यासाठी, मेंदूतील नवीन पेशीची निर्मिती होण्यासाठी, आपल्या मेंदूतील अनेक पेशीच्या जोडण्या होण्यासाठी सकस आहाराची आवश्यकता असते। बघा, आपल्या मेंदूमध्ये सुद्धा नवीन न्यूरॉन्स तयार करण्यासाठी प्रोटीनची आवश्यकता असते, न्यूरॉनच्या जोडण्या होण्यासाठी ऑक्सिजनची आवश्यकता असते, ग्लुकोजची आवश्यकता असते, वेगवेगळ्या जीवनसत्वाची आवश्यकता असते आणि ही आवश्यकता आपल्या आहारामधून भेटत असते। मग तुमच्या मुलाच्या संतुलित बौद्धिक विकासासाठी संतुलित आहाराची सुद्धा आवश्यकता आहे। त्यामुळं आपल्या आहारामध्ये वेगवेगळे जीवनसत्व असली पाहिजे, वेगवेगळे एकाच वेळेस वेगवेगळ्या चवीचे पदार्थ सुद्धा असले पाहिजे। वेगवेगळ्या चवीचे पदार्थ का असले पाहिजे, त्याचा बौद्धिक विकासावर काय परिणाम पडतो हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे। परंतु सर्वात महत्त्वाचं, आपल्या मेंदूच्या वाढीसाठी, मेंदूच्या विकासासाठी, बौद्धिक विकासासाठी आपल्याला चौरस आणि सकस आहाराची आवश्यकता असते, हे सर्व पालकांनी आणि माझ्या बालमित्रांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे। कारण तसा आहार तुमच्या आहारात नियमित असला पाहिजे। जर तो आहार तुमच्या आहारात नसेल तर साहजिकच तुमचा बौद्धिक विकास पाहिजे त्या प्रमाणात, तुमच्या वयानुसार, तुमच्या वर्गानुसार होणार नाही। बघा, चांगल्या आरोग्यासाठी, चांगलं आरोग्य म्हणजे काय? तुमच्यातील रोगप्रतिकारशक्ती चांगली असली पाहिजे। वेगवेगळ्या वातावरणामध्ये जरी तुम्ही गेला तर तुम्हाला कोणताच आजार झाला नाही पाहिजे, यालाच काय म्हणतात? चांगलं आरोग्य। मग तुमच्या चांगल्या आरोग्यासाठी सुद्धा तुम्हाला चांगला चौरस आहार असला पाहिजे, कारण तुमच्या आहारातूनच तुमची ऊर्जा वाढते, तुमची कोणत्याही आजाराच्या विरुद्ध लढण्याची शक्ती असते, ती सुद्धा तुम्हाला तुमच्या आहारामधून भेटत असते। त्यामुळं चांगल्या आरोग्यासाठी सुद्धा तुम्हाला चौरस आणि सकस आहार खाल्ला पाहिजे। परंतु असं होतंय का? खरंच मुलं चौरस किंवा सकस आहार खातात का? खात नाही। आज बहुतांश पालकाची हीच तक्रार आहे की आम्हाला मुलाच्या मागे लागावं लागतं, ये रे बाळा खा, किंवा त्याच्या जवळ बसून त्याला खाऊ घालावं लागतं, ही अशी आज सर्व पालकाची कॉमन तक्रार आहे। त्यामुळं आज आपण या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की आपल्या बाळानं संतुलित आणि सकस आहार खाल्ला पाहिजे, यासाठी आपण काय केलं पाहिजे। बघा, सकस आहाराच्या अभावी मुलावर कोणता परिणाम पडतो? तर पहिला आहे शारीरिक विकास। त्याचं वजन आणि उंची त्याच्या वयानुसार कमी राहते, त्यामुळं आपल्या मुलाचा शारीरिक विकास खुंटतो। मग आपल्या मुलाचा शारीरिक विकास खुंटू नये म्हणून संतुलित आहार असला पाहिजे। त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आहे की आपल्या मुलाची रोगप्रतिकारशक्ती चांगली असली पाहिजे। जर आपल्या मुलांची रोगप्रतिकारशक्ती कमी असेल तर वारंवार मूल आजारी पडतं।
थोड्या थोड्या गोष्टीवर आजारी पडतं, कोणी रागवलं तरी आजारी पडतं, थोडंसं वातावरणात बदल झाला तरी आजारी पडतं. हे कशामुळे होतं? जर व्यवस्थित आहार तुमच्या बाळाला भेटत नसेल, त्यातून जर व्यवस्थित घटक तुमच्या बाळाला भेटत नसतील, तर तुमच्या बाळाची रोगप्रतिकारशक्ती कमी होते आणि साहजिकच आहे की ते बाळ वेगवेगळ्या आजाराला बळी पडतं. त्यानंतर आहे बौद्धिक विकास. आत्ताच आपण पाहिलं, आपल्या मेंदूच्या वाढीसाठी, मेंदूतील नवीन पेशीच्या निर्मितीसाठी आपल्याला वेगवेगळ्या जीवनसत्वाची आणि प्रोटीनची आवश्यकता असते. तेवढे प्रोटीन्स, तेवढी जीवनसत्व किंवा तेवढा ग्लुकोज किंवा तेवढं ऑक्सिजनसुद्धा आपल्याला आहारामधून भेटलं पाहिजे. आहारामधून ऑक्सिजन कसं भेटलं पाहिजे, हे आपण आपल्या रक्तातील हिमोग्लोबिन कसं संतुलित ठेवावं याच्यावर आपण या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलंच आहे. त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये त्यावर जास्त बोलणार नाही. पण येथे आपल्याला हे लक्षात ठेवावं लागेल की आपल्या बौद्धिक विकासासाठी सुद्धा आपल्याला संतुलित आहाराची आवश्यकता असते. आता मानसिक स्वास्थ्यासाठी का? जर मी संतुलित आहार घेतला, आवडीनं आहार खाल्ला, वेगवेगळ्या चवीचा आहार मी खाल्ला, तर माझ्या मेंदूमधील जी प्लेजर सेंटर आहेत ते डेव्हलप होतात, ते ॲक्टिव्ह होतात. त्या प्लेजर सेंटरमधून एंड्रॉफिन नावाचा हार्मोन्स बाहेर पडतो आणि त्या हार्मोन्समुळं आपण शांत संयमी बनतो, आपण खूप प्रसन्न राहतो, आपला चेहरा खूप सतेज राहतो. डोपामिन यासारखे मुडी हार्मोन्ससुद्धा वेगवेगळे चवीचा पदार्थ आपण जर खात असेल तर आपल्या गॉस्ट्रेटरी या चवीच्या केंद्रामधून तो हार्मोन्स स्त्रावतो आणि डोपामिन हा हार्मोन्स स्त्रावतो आणि त्यामुळं आपण खूप आनंदी राहतो, आपण खूप उत्साही राहतो. हे सर्व वेगवेगळ्या चवीचा आहार खाल्ल्यामुळं होतं. बघा, आपण जर चवीचा किंवा आवडीचा आहार खाल्ला तर आपण त्यावेळेस सांगतो, अरे वा, आज खूप छान जेवण झालं आणि खूप छान वाटतं आणि खूप छान झोप पण येते. त्या दिवशी तुम्ही चिडचिड करता का? त्या दिवशी तुम्ही रडरड करता का? नाही. हा कशाचा परिणाम असतो? जर तुम्ही आवडीनं चवीनं तो आहार घेतला तर त्या आहाराचा परिणाम आपल्या मेंदूमध्ये होतो. मेंदूमधून वेगवेगळी रसायनं स्त्रावतात आणि त्या रसायनाचा परिणाम आपल्या मानसिक स्वास्थ्यावर होत असतो. म्हणून चांगलं मानसिक स्वास्थ्य आपल्या मुलामध्ये निर्माण व्हावं याकरिता आपल्या मुलानं संतुलित आणि चौरस आहार घेतला पाहिजे. याची जबाबदारी सर्व पालकांनी सुद्धा घ्यावी लागेल. आता बघा, याच्यानंतर पाचवा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की भविष्यातील यशापेश. यशापेशावर कसा परिणाम पडत असेल? जर तुमच्या मुलाचं वजन उंची कमी असेल, तुमच्या मुलाची रोगप्रतिकारशक्ती कमी असेल, तुमच्या मुलाचा बौद्धिक विकास कमी असेल, तुमच्या मुलांचं मानसिक स्वास्थ्यसुद्धा बरोबर राहत नसेल, तर खरंच अशी मुलं भविष्यामध्ये यशस्वी बनतील का? नक्कीच बनणार नाही. त्यामुळं आहार, चौरस आणि सकस आहार हा खूप आपल्या मुलाच्या शारीरिक बौद्धिक विकासासाठी, मानसिक स्वास्थ्यासाठी आणि भविष्यातील यश मिळविण्यासाठी किंवा यश अपयशासाठी सुद्धा आपला आहार हा घटक खूप महत्त्वाचा कारणीभूत आहे. तर सकस आहाराच्या अभावी कोणता परिणाम आपल्या बाळावर पडतो? आता ते आपण पाहूया. बघा, लहान बाळ तोंडात बोट का घालत असेल? आपण काय म्हणतो, त्याच्या हिरड्या मजबूत होत आहेत म्हणून तोंडात बोट घालतं आणि मुलं चावतं. असं काही नाही आहे. असं हे चुकीचंच आहे. समजा आपली हिरडी जर सुजली, आपली जर दाढ दुखत असेल तर आपण त्या दाढेनं किंवा त्या हिरडीनं चावतो का? नाही, नक्की चावत नाही, कारण त्याच्या वेदना खूप वेगळ्या असतात. आपल्या बाळाच्या जेव्हा हिरड्या मजबूत होतात तेव्हा जर हिरड्या दुखत असतील तर बाळ खरंच तोंडात काही घालून चावेल का? नक्की चावत नाही. मेंदू विज्ञानामध्ये हे सिद्ध झालेलं आहे की 6 महिन्याच्या नंतर पुढच्या कालावधीमध्ये बाळाच्या मेंदूमधील जे चवीचं केंद्र असतं, त्याला गॉस्ट्रेटरी सेंटर म्हणतात, ते डेव्हलप होत असतं. त्याच्यामध्ये न्यूरॉनच्या जोडण्या होत असतात. त्यामधून प्लेजर सेंटरमधून वेगवेगळे हार्मोन्स स्त्रावत असतात आणि त्यातून बौद्धिक विकास होत असतो. शारीरिक विकासासाठी सुद्धा अनुकूल वातावरण आपल्या मेंदूमध्ये तयार होत असतं. त्यामुळं बाळाला वेगवेगळ्या चवीचे आपण दिल्या पाहिजेत आणि त्या चवी जर मिळत नसतील तर आपलं बाळ काय करतं? वेगवेगळे पदार्थ, मग ते बोट असेल, कोणतीही वस्तू असेल, कोणतंही खेळणं असेल, उचलतं आणि तोंडात घालतं. तोंडात का घालत असेल? बघा, आपली प्रत्येक शारीरिक कृती ही कोण नियंत्रित करीत असतो? तर आपला मेंदू. माझ्या डोळ्याच्या पापण्याची हालचाल सुद्धा कोण नियंत्रित करतोय? माझ्या मेंदूमधील अनैच्छिक हालचालीचं जे केंद्र आहे ते माझ्या डोळ्याच्या पापण्याला सुद्धा नियंत्रित करतं. मग बाळाच्या जिभेला कोण नियंत्रित करत असेल? साहजिकच आहे, आपला मेंदूच नियंत्रित करीत असतो. जर आपल्या बाळाला वेगवेगळ्या चवी भेटत नसतील तर आपलं बाळ काही उचलतं आणि तोंडात घालतं. मग त्याच्यावर वेगवेगळे किटाणू बसलेले असतात, घाण बसलेली असते आणि ती जर त्या बाळाच्या पोटात गेली तर त्याला फूड इन्फेक्शन होतं. मग बाळाला उलटी, संडास, जुलाब, ताप या गोष्टी सुरू होतात. ॲक्च्युली जेव्हा त्याचे दात निघतात तेव्हाच त्याला संडास लागते हे असं आपण म्हणतो, परंतु ते चुकीचं आहे. जर बाळ वेगवेगळे पदार्थ
किंवा वेगवेगळ्या वस्तू जर आपल्या तोंडात घालत असेल तर त्यावरून जंतुसंसर्ग होऊन आपल्या बाळाला जुलाब लागत असते. त्यामुळं आपल्या बाळाने तोंडात बोटं घालू नये. सोबतच आपल्या बाळाच्या मेंदूमधील गॉस्ट्रेटरी सेंटर हे चवीचं केंद्र विकसित व्हावं. आपल्या बाळाच्या मेंदूमधून वेगवेगळ्या सेंटरमधून पॉझिटिव्ह हार्मोन्स बाहेर यावे, यासाठी आपण आपल्या बाळाला वेगवेगळ्या चवी दिल्या पाहिजेत. तर कशा द्यायच्या कशा द्यायच्या? बघा, फळाचा ज्यूस एकूण किती चवी असतात तुम्हाला माहिती आहे का? तर एकूण 6 चवी असतात. कोणकोणत्या? कडू गोड, खारट तिखट आणि आंबट तुरट, ह्या मुख्य 6 चवी आहेत. या 6 चवीचं जर तुम्ही नियोजन केलं तर तुमच्या बाळाच्या मेंदूमधील गॉस्ट्रेटरी सेंटर हे डेव्हलप होतं. मग जर त्या वेगवेगळ्या चवी जर खाल्ल्या तर बाळ आपल्या तोंडात कोणतीही वस्तू उचलून घालत नाही. बघा, जर बाळाला या वेगवेगळ्या चवी भेटत असतील तर बाळ खूप हसरं बनतं, खूप प्रसन्न राहतं, खूप आनंदी राहतं, खूप खेळतं आणि चांगला आहार खाल्ल्यामुळं ते चिडचिड करत नाही, ते शांत झोपतं. याच्या विरुद्ध जर बाळाला वेगवेगळ्या चवी भेटत नसतील, चांगला सकस आहार त्या पोटामध्ये जात नसेल तर काय होतं? साहजिकच आहे, चांगला चवीचा आणि सकस आहार पोटात न गेल्यामुळे आपल्या मेंदूतून एंड्रॉफिन हे हार्मोन न स्त्रावता कॉर्टिसॉइल हे हार्मोन बाहेर स्त्रावतं आणि या हार्मोन्समुळे आपलं बाळ चिडचिड करतं, बाळ नेहमी रडतं, कमी झोपतं, खाली बसत नाही, खाली खेळत नाही, कंटिन्यू त्याला जवळ घेऊनच बसावं लागतं. हे कशामुळे होतं? कशामुळे होतं? सर्व पालकाच्या लक्षात आलेलंच आहे की आपल्या बाळाच्या चवीच्या केंद्राला जर वेगवेगळ्या चवीचा आहार नाही भेटला तर हे सुरुवातीच्याच काळामध्ये नव्हे, किती तुम्ही मोठे झालात तरी तो होतोच, तो परिणाम तुमच्यावर होतोच. बघा, आता जर बाळ जे आपण आहार खातो त्या आहाराकडे दुर्लक्ष का करीत असेल, त्याला भूक लागते, खूप खेळल्यानंतर जास्त भूक लागते की कमी भूक लागते? साहजिकच आहे, जास्त भूक लागली पाहिजे ना. जर बाळ जास्त खेळत असेल तर त्याला जास्त भूक लागत असते. परंतु पालक काय म्हणतात? बाळाचं खेळण्याकडे लक्ष आहे, त्यामुळं बाळ खात नाही. हे पूर्णपणे चुकीचं आहे. बघा, मी येथे काय म्हणेल, बाळ खेळतं त्यामुळे त्याला भूक जास्त लागते. मग पालकांनी वेगवेगळ्या चवीचा आहार त्याला दिला पाहिजे. वेगवेगळ्या चवीचा आहार तुम्ही बाळाला देत नाही, त्यामुळं बघा मी काय म्हणतोय, वेगवेगळ्या चवीचा आहार तुम्ही बाळाला देत नाहीत, त्यामुळं तुमच्या बाळाचं आहाराकडे दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळं आपल्या बाळानं संतुलित व सकस आहार घ्यावा. आपल्या बाळानं शांत राहावं, चिडचिड करू नये, रडू नये. आपल्या बाळाचं वजन व उंची सोबतच त्याचा बौद्धिक विकास सुद्धा संतुलित व्हावा, याकरिता आपण काय केलं पाहिजे? बाळाचा आहार बदलला पाहिजे, वेगवेगळ्या चवीचा आहार दिला पाहिजे. बाळ जास्त का रडतं, कमी का झोपतं, अशक्त का दिसतं? कारण बाळाच्या आहारामधून वेगवेगळे जे जीवनसत्व आहेत, प्रोटीन्स आहेत, ते बाळाच्या वाढत्या वयाला कमी पडतात. ते कमी पडल्यामुळं मेंदूमधून वेगवेगळे प्रतिकूल हार्मोन्स बाहेर स्त्रावतात आणि त्या हार्मोनचा परिणाम म्हणून आपलं बाळ कमी झोपतं, चिडचिड करतं किंवा रडतं सुद्धा. त्यामुळं सर्वात महत्त्वाचं काय आहे की आपल्या बाळाच्या संतुलित विकासासाठी पालकांनी वेगवेगळ्या चवीचं नियोजन करून आपल्या बाळाला आहार दिला पाहिजे. बघा, आपल्या मेंदूच्या या उजव्या गोलार्धामध्ये गॉस्ट्रेटरी सेंटर या नावाचं चवीचं केंद्र असतं. हे चवीचं केंद्र आपल्या बाळाच्या 4 महिन्याच्या पुढे, साधारणतः 6 महिन्याच्या पुढे त्यातून जास्तीत जास्त ॲक्टिव्ह व्हायला सुरुवात करतं, परंतु त्याची सुरुवात ही 4थ्या महिन्यापासूनच सुरू झालेली असते. हे जे चवीचं केंद्र आहे हे विकसन अवस्थेमध्ये असतं. आपल्या मेंदूलाच वेगवेगळ्या चवीची आवश्यकता असते, त्यामुळं बाळ काय करतं? वेगवेगळ्या चवी मिळविण्यासाठी जे पदार्थ भेटतील, जी वस्तू भेटेल ती आपल्या तोंडात घालण्याचा प्रयत्न करतं. मग पालकांनी जर येथे वेगवेगळ्या चवी दिल्या तर आपल्या मेंदूमधील गॉस्ट्रेटरी सेंटर डेव्हलप होतं. त्यातून आपल्या मेंदूतील प्लेजर सेंटरमधून वेगवेगळे हार्मोन्स बाहेर स्त्रावतात आणि हार्मोनचा परिणाम आपल्या बाळावर खूप चांगला होतो. मग आता पालकांनी काय केलं पाहिजे हे तुमच्या लक्षात आलेलंच आहे. बघा, आता मी तुम्हाला आपल्या मुलांनी आवडीनं आणि सर्वच्या सर्व चवीचा आहार खाल्ला पाहिजे, यासाठी मी तुम्हाला 7 टिप्स देणार आहे. 7 महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगणार आहे. ते 7 टिप्स जर तुम्ही बरोबर वापरल्या तर तुमचं बाळ आवडीनं व्यवस्थित संतुलित आहार घेईल, स्वतः हातानं खाईल, भूक लागल्याबरोबर खाईल, मागोमागो खाईल. पण त्यासाठी पालकांनी मी सांगितलेल्या 7 स्टेपचं परिपूर्ण अवलोकन केलं पाहिजे. बघा, त्यातील पहिली स्टेप कोणती आहे? 6 महिन्यापासून विविध चवीचे पदार्थ आपण आपल्या बाळाला दिले पाहिजेत. पण असं होतंय का?
होत नाही. जेव्हा आपण बाळाला पूरक आहार चालू करतो तेव्हा काय करतो, वरण आणि भात याचं पाणी, याचं पेज आपण पाजण्याचा प्रयत्न करतो. बरोबर आहे ना? हां, जर याच कालावधीमध्ये आंबट पदार्थ, आंबट फळं, गोड फळं किंवा किंवा सपक, ज्याला जास्त चव नसते अशी सुद्धा आपण फळं जर आपल्या बाळाला थोडी थोडी किंवा त्याचा ज्यूस जर थोडा थोडा आपण त्याच्या जिभेला चाटायला दिला तर बाळ किती आवडीने खातं. लिंबाचा आंबट थेंब सुद्धा आपण बाळाच्या जिभेवर जरी ठेवला तर बाळ बघा कसं चेहऱ्यावर ॲक्शन आणून ते चाटतं. म्हणजे बाळाच्या मेंदूच्या विकासासाठी वेगवेगळ्या चवीचं आपण नियोजन केलं पाहिजे. सोबतच तुम्ही जे डाळ आणि भाताचं जे पाणी बाळाला देता त्याला थोडी जिरीची पावडर टाका, थोडंसं मीठ टाका, थोडंसं साखर टाका, थोडंसं तिखटसुद्धा टाका आणि एक एक चमचे त्याला 2-2 तासाच्या फरकानं द्या. बघा बाळ किती आवडीनं ते पाणी पिईल. नाही तर काय करतं, आपण पाजतो बाळ उलट्या करतं, आपण पाजतो बाळ अर्ध बाहेर काढतं आणि परिपूर्ण जो आहार बाळाच्या पोटात गेला पाहिजे तो जात नाही. अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे, डाळ भाताच्या घट्ट खिरीमध्ये किंवा रबडीमध्ये जास्त प्रोटीन्स भेटतील, जास्त जीवनसत्व भेटतील की त्याच्या पाण्यामध्ये भेटतील. हो बरोबर आहे, घट्ट रबडीमध्ये भेटतील. मग आपण बाळाला काय दिलं पाहिजे, पाणी दिलं पाहिजे की त्याची रबडी दिली पाहिजे. बरोबर आहे, रबडी दिली पाहिजे. मी तर येथे सर्व माझ्या पालकांना हे सुचवीन, वेगवेगळ्या 4 प्रकारच्या डाळी घ्या, त्यामध्ये नाचणी आहे, थोडंसं ज्वारी आहे, थोडंसं गहू आहे, हे सर्व त्यामध्ये टाका. त्याला 3-4 वेळा तुपामध्ये भाजा. 3-4 वेळा म्हणजे कसं, सुरुवातीला भाजायचं, थंड होऊ द्यायचं, अजून एकदा भाजायचं, त्याला अजून थंड होऊ द्यायचं, अजून एकदा भाजायचं आणि त्याला थंड होऊ द्यायचं. असं जर आपण 3 वेळा त्या डाळींना किंवा धान्याला भाजलं तर हातानं जरी दाबले तरी त्याचं लवकर पीठ तयार होतं. मग त्याला मिक्सरमधून बारीक करून घ्या आणि त्याच्यापासून तुम्ही बाळाला तुपामध्ये वेगवेगळ्या चवीची खीर बनवा. त्यामुळं काय होईल, डाळीमध्ये सर्वात जास्त प्रोटीन्स असतात, त्या सर्व प्रोटीन्स आणि विटॅमिन्स आपल्या बाळाला भेटतील. असं जर केलं तर वेगवेगळ्या चवीसुद्धा आपल्या बाळाला भेटतात आणि साहजिकच आहे की आपलं बाळ आवडीनं जे आपण बनवतो, जे आपल्या बाळाला खायला देतो ते खाण्यासाठी सुरुवात करतो. तर दुसऱ्या सर्वात महत्त्वाची टिप्स आहे की आपल्या बाळाला जेव्हा भूक लागेल तेव्हाच खाऊ घातलं पाहिजे. नाहीतर काय होतंय, सर्व पालकांना अपेक्षा काय असते, माझ्या बाळाचा शारीरिक विकास चांगला झाला पाहिजे, माझ्या बाळाचा बौद्धिक विकास जास्त चांगला झाला पाहिजे, त्यासाठी माझ्या बाळानं वारंवार पोट भरून खाल्लं पाहिजे, माझ्या बाळाचं वजन परफेक्ट असलं पाहिजे, यासाठी माझ्या बाळानं भरपूर खाल्लं पाहिजे, ही प्रत्येक पालकाची अपेक्षा असते. ही अपेक्षा चुकीची नाही. परंतु तुम्ही मला एक सांगा, जेव्हा तुमचं पोट भरतं, जेव्हा तुम्हाला भूक लागलेली नसते तेव्हा खरंच तुमची खाण्याची इच्छा होते का? जर तुम्ही यावेळेस खाल्लं तर खरंच ते तुम्हाला पाचन होतं का? होत नाही, खावंसं वाटत नाही, आवडीचे पदार्थ सुद्धा खायला नकोसे वाटतात. मग साहजिकच आहे, आपल्या बाळाला जर भूक नसेल तर आपलं बाळ तसं खाईल का? नाही, तसं खाणारच नाही. त्यामुळं जेव्हा आपल्या बाळाला भूक लागेल तेव्हाच आपण आपल्या बाळाला खाऊ घातलं पाहिजे. वारंवार बाळाच्या मागं प्लेट आणि चमचा घेऊन लागलं नाही पाहिजे. यामुळं काय होतं, खाण्याची नावड निर्माण होते. जे आपण आपल्या प्लेटमध्ये घेऊन बाळाकडे जातो ते चांगलं नाही, ते नकोसं वाटतं, असा विचार बाळ आपल्या मेंदूमध्ये विचार करीत असतो. त्यामुळं त्याची खाण्याची नावड निर्माण होते, भूक लागली तरी खायची इच्छा होत नाही किंवा जे बाळ खातं ते लवकर पचत नाही, त्यातून चांगले पॉझिटिव्ह जे हार्मोन्स स्त्रावले पाहिजे ते हार्मोन्स बाहेर निघत नाहीत आणि त्यामुळं आपल्या बाळाचा संतुलित शारीरिक विकास होत नाही, संतुलित बौद्धिक विकास होत नाही, बाळ चिडचिड करतं, बाळ रडकं होतं किंवा बाळाचं वजन उंचीसुद्धा पाहिजे त्या प्रमाणामध्ये वाढत नाही. त्यामुळं दुसरे स्टेपचं अनुकूलन माझ्या सर्व पालकांनी केलं पाहिजे. आपल्या बाळाला जेव्हा भूक लागेल तेव्हाच आपल्या बाळाला आपण खाऊ घातलं पाहिजे किंवा जेव्हा आपलं बाळ मागणी करेल तेव्हाच आपण आपल्या बाळाला खायला दिलं पाहिजे. तिसरी सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे आपल्या मुलांना त्याच्या हातानं खाऊ दिलं पाहिजे. हातानं का खाऊ दिलं पाहिजे? बघा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, समजा तुमच्यासमोर एक 5 पदार्थ ठेवलेले आहेत, त्या 5 पदार्थापैकी तुम्ही कोणता पदार्थ खाण्यासाठी घ्याल? जो पदार्थ तुम्हाला आवडतो तो. मग आपल्या बाळाचं सुद्धा तसंच होतं. बाळ जेव्हा आपल्या हातानं खाण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ते बाळ आवडीनं खात असतं आणि जेव्हा कोणतीही गोष्ट आवडीनं करतो तेव्हा मेंदूसुद्धा आवडीने केलेली गोष्ट चांगली होण्यासाठी, दर्जेदार होण्यासाठी प्रयत्न करीत असतो. मग जेव्हा बाळ आपलं हातानं खातं तेव्हा मेंदूमधील पाचक रस बाहेर पडतात
आपल्या पोटामध्ये सुद्धा काही अशा ग्रंथी आहेत, त्या ग्रंथीमधून जे हार्मोन्स बाहेर येतात, त्या हार्मोन्समुळं जे काही आपण खातो ते पचायला सोपं जातं. मग जेव्हा आपण आवडीनं खातो तेव्हा आपल्या पाचक ग्रंथीमधून हार्मोन्स हे जास्त प्रमाणात स्त्रावतात. त्यामुळे जे आपण खातो ते आपल्याला पचन व्हायला सोपं जातं. म्हणून आपल्या बाळाला सुद्धा हाताने आणि तेही स्वतः खाऊ दिलं पाहिजे. असं जर झालं तर बाळाला लवकर पचन होईल. लवकर पचन झाल्यामुळे नंतर लवकर भूक लागेल, जास्त आहार आपल्या बाळाचा होईल आणि साहजिकच आहे, जास्त आहार जर बाळाला जात असेल, तो पचत असेल तर बाळाचा शारीरिक बौद्धिक विकास संतुलित होतो. सोबतच बाळ शांत संयमी बनतं, शांत झोपतं. हे कशामुळे होतं? बाळानं जर संतुलित आहार पोटामध्ये घेतला तर. बघ आता सर्वात महत्त्वाचं आहे, मी सांगतो म्हणून लगेच तुम्ही सुरुवात कराल, परंतु ही सुरुवात सावकाश करा. एकदम छोटीशी सुरुवात करा. जर तुम्हाला तुमच्या बाळाला ज्यूस द्यायचा आहे, दूध द्यायचं आहे किंवा खीर द्यायची आहे, तर तुमचं बाळ किती वयाचं आहे किंवा किती वर्ष वयाचं आहे याचा विचार करा. सुरुवातीला समजा बाळ तुमचं 3 वर्षाचं आहे, त्याला तुम्हाला दूध पाजायचं आहे, तर दूध हे त्याला सुरुवातीला अर्धा कपच द्या, जेणेकरून तो आवडीनं पिण्यास सुरुवात करेल. तुम्ही जर कप भरून दिलं की पहिल्यांदा त्याला नकोसं वाटतं. त्यामुळं कोणताही अन्नघटक जेव्हा तुम्ही तुमच्या बाळाला देता तेव्हा त्याची सुरुवात एकदम छोटीशी करावी, जेणेकरून बाळाला त्या चवीची आवड निर्माण होईल, त्या पदार्थाची आवड निर्माण होईल आणि वारंवार ते पदार्थ खाण्याची इच्छा आपल्या बाळाच्या मेंदूमध्ये निर्माण होते. त्यामुळं त्याची सुरुवात ही छोटीशी करावी. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे, मुलांना किचनमध्ये मदतीला घ्यावं. का मदतीला घ्यावं? समजा तुमची मुलं आता मोठी झालेली आहेत, साधारणतः एक 7-8 वर्षापासून पुढच्या वयोगटामध्ये आहेत, तर यांना किचनमध्ये मदतीला का घ्यावं? जर बाळ किचनमध्ये मदतीला येत असेल, मग ती भाजी स्वच्छ करायला असेल, भाजी कापायला असेल किंवा कढईमध्ये चमचे घेऊन हलवायला असेल, कोणतीही काहीच मदत नसेल तर किमान जवळ बसून ते पाहत तरी असेल. यामुळं काय होतं, जेव्हा आपण म्हणतो आज बाळानं भाजीला मदत केली, आज बाळानं मदत केल्यामुळे भाजी खूप चांगली बनली, तेव्हा बाळसुद्धा काय करेल? हो, नक्कीच आवडीनं ते खायला सुरुवात करेल. बाळाला सुद्धा वाटतं मी बनवली, बघू बरं कशी झाली ती. मी बनवलेली भाजी जर माझ्या मम्मीला आवडते, मी बनवलेली भाजी जर माझ्या पप्पांना आवडते, माझ्या आजींना आवडते, माझ्या आजोबांना आवडते, तर साहजिकच ती भाजी खूप चांगली झालेली असेल. मग ती भाजी मी सुद्धा आवडीनं खाल्ली पाहिजे याचा विचार कोण करतं? बाळाचा मेंदू करतो. सोबतच अजून काय विचार करतं? जरी भाजी मी आवडीनं खाल्ली तर मग सर्वांना काय वाटेल? बाळानं आज भाजी खूप खाल्ली म्हणजे भाजी चांगली बनली असेल म्हणूनच खाल्ली असेल, त्यामुळे चला आपण सुद्धा भरपूर जेवण केलं पाहिजे असा पण विचार बाळ करत असतो. आणि अशा विचारामुळं बाळ जर किचनमध्ये जात असेल, वेगवेगळ्या स्वयंपाकाच्या पदार्थांमध्ये जर ते मदत करत असेल, तर साहजिकच आहे आपलं बाळसुद्धा तो पदार्थ आवडीनं आणि जास्त प्रमाणामध्ये खातो. त्यानंतरचा मुद्दा आहे, मुलांना भरपूर खेळू द्यावे. का खेळू द्यावे? खेळल्याने बाळाची भूक वाढते, बाळाची वेगवेगळा आहार घेण्याची इच्छाशक्ती वाढते. त्यामुळं बाळांना भरपूर खेळू दिलं पाहिजे. परंतु सध्या बाळ बंदिस्त आहे, बाळाला जास्त खेळायला संधी भेटत नाही. लगेच आपलं बाळ पडेल का, बाळ इकडे जाईल का, बाळ तिकडे जाईल का म्हणून दरवाजे बंद करतो आणि आपण बाळाचं खेळणं कमी करतो. त्यामुळं आपल्या बाळाला जास्तीत जास्त खेळू दिलं पाहिजे, जेणेकरून बाळ आवडीनं वेगवेगळा आहार खाईल आणि खाल्लेला आहारसुद्धा पचायला सोपं जाईल. त्यामुळं आपण आपल्या बाळाला भरपूर खेळू दिलं पाहिजे. त्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे बाहेरचं मसालेदार चटकमटक टाळलं पाहिजे. चिप्स किंवा कुरकुरे किंवा त्यासारखे पदार्थ याला चवी येण्यासाठी वेगवेगळे केमिकल्स वापरले जातात. मग त्या केमिकल्स पचायला जड जातात किंवा त्या चवीची जर सवय आपल्या जिभेच्या संवेदना केंद्राला लागली, मेंदूतील गॉस्ट्रोटरी या सेंटरला लागली, तर इतर अन्नपदार्थ खाण्याची इच्छा होत नाही. त्यामुळं शक्यतो क्वचित प्रसंगी सुद्धा नको असे हे पदार्थ आपण टाळले पाहिजे. या पदार्थाची जर बाळाला चव लागली की इतर पदार्थ खाण्याची इच्छा कमी होते, त्यामुळे बाळाचा आहार कमी होतो. त्यामुळं बाहेरचे मसालेदार किंवा चटकमटक पदार्थ हे सर्व पालकांनी टाळले पाहिजे. जर हे बाहेरचे पदार्थ टाळले तर मग आपण जे स्वतः पदार्थ बनवतो ते पदार्थ खाण्याची इच्छा बाळामध्ये जास्त निर्माण होते आणि चौरस आणि सकस आहार घेतो. जर पालकांनी मी सांगितलेल्या 7 टिप्सचं अनुकरण व्यवस्थित केलं, त्यानुसार नियोजन करून आपल्या बाळाला जर आहार दिला, तर साहजिकच आहे आपल्या बाळाचा शारीरिक विकास, बौद्धिक विकास, मानसिक स्वास्थ्य सोबतच भविष्यातील यशाची महत्त्वाची पायाभरणी ही तुमच्या आजच्या आहारामधून होत आहे. त्यामुळं तुमच्या बाळांना आवडीनं स्वतःहून सकस आणि वेगवेगळ्या चवीचा आहार खाल्ला पाहिजे. यासाठी माझ्या सर्व पालकांनी नियोजन करावं, एवढंच मी येथे सांगतो. अशाच प्रकारचे मी अनेक व्हिडिओज या सुजाण पालकत्व या यूट्यूब चॅनलवर मी पोस्ट केलेले आहेत.
यासोबतच मी यापुढेही किमान 200 व्हिडिओ सुजाण पालकत्व या यूट्यूब चॅनलवर पोस्ट करतोय आणि हे सर्वच्या सर्व व्हिडिओ बालकांच्या बहुआयामी बौद्धिक विकासासाठी, अष्टपैलू व्यक्तिमत्व विकासासाठी, जबाबदार पालकत्व कसं निभवावं, आदर्श पालकत्व कसं निभवावं, नवीन बदलत्या काळानुसार मेंदू विज्ञानाचा अभ्यास करून आपण आपल्यामध्ये बदल कसा करावा, सुजाण पालकत्व कसं निभवावं, याकरिता मी हे सर्व व्हिडिओ पोस्ट करीत आहे. त्यामुळं माझ्या सर्व पालकांनी आणि बालकांनी सुद्धा माझ्या सुजाण पालकत्व या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करावं आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटलं पाहिजे याकरिता बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करायला सुद्धा तुम्ही विसरू नका. एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि मी आज इथे थांबतो. धन्यवाद.